नमस्कार मित्र आणि मैत्रिणी हो. सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक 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 आजीकडनं शुभेच्छा. तुमची दिवाळी आनंदात आणि भरभराटीची जाओ हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि मी आता वाजले दुपारचा 1:30 होतोय 1:30 आणि मी करून दाखवणार आहे तुम्हाला शंकरपाळे. तर हे गहूचं पीठ आहे. हे मी एवढं गहूचं पीठ घेतलंय. हे गहूचं पीठ एवढं घेतलंय. याच्यामध्ये मी वाटीभर रवा टाकला. हा वाटीभर रवा टाकला बारीक. हा वाटीभर रवा टाकलाय मी याच्यात. आणि हे बघा, हे बिलकुल एवढंसं मीठ टाकते. हे थोडं मीठ टाकायलाच पाहिजे. आणि हे साखर दळून घेतली मी मिक्सरवर. ही वाटीभर साखर हे असं याच्यामध्ये टाकते मी. हे वाटीभर साखर टाकली. चिमूटभर मीठ टाकलं. आणि हे सगळं आता कालवून घेऊ आपण एकत्र, एकजीव करून घेऊ. छान असे खुसखुशीत शंकरपाळे मी करून दाखवणार आहे. हे गहूच्या पिठाचे, हे वलवलेल्या गहूचं पीठ आहे. छान असे खुसखुशीत शंकरपाळे मी तुम्हाला करून दाखवणार आहे. एकाने तूप गरम करून एवढं 2-3 चमचे तुपाचं मोहन घालते. आणि हे आता आपण चांगलं एकजीव करून देऊ. तर याच्यात आणखी 1 चमचा तूप आपण टाकून घेऊ. तर हे 4 चमचे तूप टाकलं मी याच्यामध्ये. 4 चमचे तुपाचं मोहन टाकलं याच्यात. हे बघा, याच्यामध्ये मी रवा टाकलेला आहे म्हणून हे तुम्हाला आता पतलं दिसते. पण हे पतलं होणार नाही. याला 10 मिनटं ठेवायचं आहे. मग 10 मिनटं ठेवल्यानंतर मी तुम्हाला नंतर दाखवते हे किती छान होईल. तर आणि छान असे शंकरपाळे याचे तयार होतील. 10 मिनटानं आपण झाकून ठेवू आणि 10 मिनटानं दाखवते मी तुम्हाला. हे पीठ मी असं मळून घेतलं. परत याचे गोळे केले. हा एक गोळ्याचे शंकरपाळे केले आणि हा एक गोळा राहिला. आता ह्या दुसऱ्या गोळ्याचे शंकरपाळे करून घेते. आणि छान असे तेल मी तापायला ठेवलं आहे कढईत. छान असे शंकरपाळे गहूच्या पिठाचे तुम्हाला मी करून दाखवणार आहे.
तुम्ही पण करा, तुम्ही पण खा. असे जाड जाड लाटून घ्यायची ही पुरी. जाड जाड लाटून घ्यायची अशी. हे सगळी साखी लाटाली का मग तिला अशी कापून घ्यायची सीधी. हे बघा, अशी सीधी कापून घ्यायची. हे काढून घ्यायचं, हे पण काढून घ्यायचं, हे पण काढून घ्यायचं. हे इकडे ठेवायचं आणि हे असे छान काप करून घ्यायचे. हे बघा, तुम्हाला आवडलं तर याने करा, याने नाही तर मग चाकूने करा, कशाने पण करा, पण छान असा आकार त्याचा करून घ्यायचा. हे बघा, हे असं झालं आता आणि असं कापून घ्यायचं. हे अशी छान आकार काढून घ्यायचा याचा. असा एक एक सुट्टा करून घ्यायचा असा आणि इकडे ठेवायचं आणि हे असं कापून घ्यायचं. छान, तर सोपे आहे. फक्त असं आपल्याला समजायला पाहिजे की आपण घरीच करू आणि घरून एक वेळा बिघडणारच नाही. तुम्ही रेसिपी पाहून करणार ना तर बिघडणारच नाही तुमचं. फक्त सांभाळून करायचं. हे बघा, झाले पूर्ण शंकरपाळे तयार झाले. आता ती एक पुरी राहिली लाटायची. हे सुटे सुटे करून घ्यायचे असे. हे असे सुटे सुटे करून टाकायचे म्हणजे ते चिटकणार नाही. असे असे सुटे सुटे करून टाकायचे. तेल तपलं का पाहू आपण. हो, तेल तपलेलं आहे. आपण तेलातच टाकून देऊ आता. आपल्याला पाहिजे त्या आकारात कापून घ्यायचं. त्रिकोणी कापता येतं, चौकोनी कापता येतं. आता हे एक गोळा राहिला आहे. बंद करू आपण जरा. थोडंसं पीठ लावलं मी याला. आता मी लागणार. कमी गॅसवर छान असे त्यांना होऊ द्यायचे, चांगले लालसर छान होतं मग ते. असं खाली वर करून घ्यायचं त्यांना छान. छान होतात मग ते. मनापासून कोणतीही गोष्ट केली ना की आपल्याला हे करायचंय
आणि मनापासून तर ती चांगली होते. बघा झाले हे शंकरपाळे. हे बघा किती छान सुशीत मैद्यासारखे किती छान झाले बघा तुम्ही. नंतर आपण प्लेटवर टाकून घेतो. बघा छान असे शंकरपाळे तयार झालेले. अजून मी बनवते एक. हे बघा असे चिटकू द्यायचे मी ते, मग ते एकाने चिटकेलंच निघता. असे मोकळे मोकळे टाकायचे त्यांना, छान निघतं. मग थोडी जाडसरच लाटून घ्यायचे, जास्त बारीक लाटले की ते कडक होतात. हे बघा हे अशी चौकनी करून घ्यायचं. बघा किती छान झाले शंकरपाळे. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे कापून घ्यायचे तुम्ही, छान होता. गहूच्या पिठाचे शंकरपाळे. हे बघा हे काजूच्या आकारचे ना, हे काजूचा आकार जो झालेला आहे तो या कोणत्या बी बाटलीचं बूज घ्यायचं आणि त्याने असं करायचं. हे असं करायचं, हे असं करायचं. मग हे असे येतात काजूच्या आकारचे. हे असं करायचं. हे असे छान वाटतं वेगवेगळ्या आकारचे बनवायला. हे बघा ते असे करून घ्यायचे, असे बनवून घ्यायचे आणि मग ते असे तळल्या जातात. हे बघा हे काजूच्या आकारचे केले मी. हे बघा हे किती छान दिसतात बघा. हे मुलांना आवडतात असं खायला, बिस्किटासारखं छान खुसखुशीत. हे तळलेले छान आवडतं. पिठाचे छान असे मी 3 प्रकारचे शंकरपाळे बनवलेले आहे. हे बघा हा असा चौकोनी बनवला आहे आणि हा त्रिकोणी बनवला आहे. हे त्रिकोणी बनवले
आणि हे काजूच्या आकाराचे बनवलेले असे छान वेगवेगळ्या प्रकारचे मी हे बनवलेले शंकरपाळे. तर असे शंकरपाळे तुम्ही पण बनवा, तुम्ही पण खा. असे खुसखुशीत आणि नरम गहूच्या पिठाचे बघा, छान असे गहूच्या पिठाचे छान असे खुसखुशीत नरम. हे बघा मस्त झालेले आहे बिस्किटासारखे. हे बघा मस्त गरम आहे ते अजून. आणि तुम्ही पण बनवा असे शंकरपाळे वेगवेगळे आकार देऊन, आणि तुम्ही पण खा. माझे शंकरपाळे तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. घंटीचं बटन दाबायला विसरू नका. घंटीचं बटन दाबा. मी खूप कष्टाने रेसिपी बनवत आहे. तुम्हाला लाईक केलं तर माझा उत्साह अजून वाढेल. मी अजून चांगल्या चांगल्या रेसिपी तुम्हाला दाखवते.